हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। जय कुणकेश्वर। श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर व ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीनं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून भारताला अनोखी मानवंदना देण्यात आली। कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वराच्या गाभाऱ्यात तिरंगी फुलांची आरास करण्यात आली। तसेच प्रत्यक्ष श्रींच्या स्वयंभू शिवलिंगालाही तिरंगी फुलांचा साज चढवण्यात आलाय। 15 ऑगस्ट रोजी श्रावणातला तिसरा सोमवार असल्यानं हा योगायोग साधून कुणकेश्वर ग्रामस्थ वेगळ्या पद्धतीनं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतायत। श्रीदेव कुणकेश्वराचं तिरंगी रूपात दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं कुणकेश्वरमध्ये यावं असं आवाहन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलंय। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती श्रीदेव कुणकेश्वर मंदिरातील ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय। श्रीदेव कुणकेश्वराच्या गाभाऱ्यात तिरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे। तिरंगी फुलांची आरास करून भारत मातेला अमृत महोत्सवानिमित्त अनोखी मानवंदना देण्याचा प्रयत्न कुणकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलाय। आपण श्रीदेव कुणकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य कोकणशाहीच्या स्क्रीनवरती पाहतोय। तिरंगी फुलांची आरास श्रीदेव कुणकेश्वर चरणी करण्यात आली। तिरंगी फुलांची आरास श्रीदेव कुणकेश्वरच्या गाभाऱ्यामध्ये करण्यात आली। त्याचप्रमाणे स्वयंभू शिवलिंग असलेल्या श्रीदेव कुणकेश्वराच्या शिवलिंगालाही तिरंगी फुलांचा साज चढवण्यात आलाय। श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन प्रत्यक्षरित्या घेण्याकरता अर्थात आपणा सर्वांना देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर मध्ये यावंच लागेल। कोकणशाहीच्या स्क्रीनवरती ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पाहतोय। श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर व ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीनं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून भारताला अनोखी मानवंदना देण्यात आली आहे। कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वराच्या गाभाऱ्यात तिरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे। तसंच प्रत्यक्ष श्रींच्या स्वयंभू शिवलिंगालाही तिरंगी फुलांचा साज चढवण्यात आलाय। ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य खास कोकणशाहीच्या दर्शकांसाठी त्याचप्रमाणे समस्त शिवभक्तांसाठी। ब्युरो न्यूज कोकणशाही कुणकेश्वर। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज